आपल्या संघाकडे सुरक्षित परत. युतपापेश्वर निजोळे दोन्ही संघ समान गुणांवरती, दोन्ही संघाचे प्रत्येकी 8 गुण या विश्रांतीपर्यंतचा असा गुणफलक आपल्याला डिजिटल बोर्डवरती पाहायला मिळतोय. आणि सामन्यानंतरचा दुसरा डाव सुरू झालेला आहे. चढाईसाठी दोस्ती संघाचे 6 नंबरचे खेळाडू आलेले. अतिशय अटीतटीचा सामना निश्चितपणे पाहायला मिळेल. आणि सुपर टॅकल म्हणावं लागेल. चांगला खेळाडू बाद झालेला आहे. आणि दूत पापेश्वर संघासाठी हे 2 गुण प्राप्त झालेले आहेत. तुल्यबळाचा सामना म्हणावा लागेल. दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ आहेत, अनुभवी अशी आहेत. कारण कोणताही संघ विनाकारण गुण देण्यास तयार नाही. दूत पापेश्वर संघाचे 1 नंबरचे खेळाडू चढाईसाठी. दोस्ती संघाचे खेळाडू चढाई संपून आपल्या संघाकडे सुरक्षित परत. दयानंद जमधाळ आपण कृपया व्यासपीठावरती यावे. या स्पर्धेचे पुरस्कर्ते आणि मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्रीयुत दयानंद जमधाळ. नमस्कार. श्री हनुमान जयंती उत्सवानिमित्त सालाबाद्रमाणे यावर्षी देखील तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन. आणि या कबड्डी स्पर्धेचं हे 51 वर्ष या ठिकाणी 51 वर्ष आहे. आणि या 51 वर्षामध्ये तालुकास्तरीय, राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय अशा 3 याच्यामध्ये या ठिकाणी आतापर्यंत स्पर्धा खेळवल्या गेल्या. यावर्षी तालुकास्तरीय अशी स्पर्धा. आणि या स्पर्धेचं या हनुमान जयंतीच्या उत्सवानिमित्त आयोजन श्री हनुमान उत्सव मंडळ नागपूर यांच्या वतीने केलेलं आहे आणि दरवर्षी करतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी यंदासुद्धा तालुकास्तरीय स्पर्धा आणि तालुकास्तरीय स्पर्धामधील आजचा हा शेवटचा दिवस, अंतिम दिवस आहे. अंतिम दिवसामध्ये सेमीफायनल फायनल असे सामने होत आहेत. पहिला सामना या ठिकाणी चालू आहे. दूत पापेश्वर मिरजोळे विरुद्ध दर्यासागर गावकडी. दरम्यान थोडीशी झटापट पाहायला मिळाली. या ठिकाणी एकच खेळाडू दूत पापेश्वर मिरजोळे संघाचा होता आणि दर्यासागर गावकडी संघाचा खेळाडू हे सांगत असताना पाहूया पुन्हा एकदा. दूत पापेश्वर संघाचा खेळाडू मिरजोळे संघाचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात केलेली आहे. मध्यभागी मध्यरक्षकाला धोका पत्करावा लागला आणि स्वतः मैदानाच्या बाहेर गेलाय. विद्यमान जो सामना चालू आहे या ठिकाणी दोन्ही संघातील खेळाडूंसाठी सुवर्ण संधी आहे. दोन्ही संघातील खेळाडूंसाठी या ठिकाणी बक्षीस आहे. एकाच चढाईमध्ये 4 खेळाडू बाद करा. शिवराम कदम यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आहे. तसेच एकाच चढाईमध्ये 5 खेळाडू बाद करा. परशुरामजी कदम यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. दोन्ही संघातील खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे, दखल घ्यायची आहे. दरम्यान या ठिकाणी दूत पापेश्वर संघाचा खेळाडू पाहूया गोलवर बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता. मध्ये भागी येऊन थांबला आणि पंचानी थम्सअप दिलेला आहे. बोनस मान्य केलेला आहे. या ठिकाणी एक गुण मिळाला आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा दर्यासागर गावकडी संघाचा खेळाडू पाहूया काय करतोय. उजव्या कोपरा रक्षकाने लक्ष ठेवत चालले आणि सांगत असताना Thank you.
दूध पापेश्वर मिरजोळे संघाचा खेळाडू दुसरी गावकडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये मध्यभागी थोडस अव्या बोनस मारण्याचा पुन्हा एकदा अटेम्प्ट केला होता आणि अजून ही चढाई चालू आहे. थोडस थांबून चढाई संपून मला वाटतं आपल्या संघाकडे परत यानंतर होणारा सामना आहे. कालिका मिरजोळे विरुद्ध दर्यासागर गावकडी. कालिका मिरजोळे विरुद्ध दर्यासागर गावकडी सेमी फायनलचा सामना होणार आहे. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. पंचांनी पुकार दिलेला आहे. कालिका मिरजोळे विरुद्ध दर्यासागर गावकडी. दोस्ती गावकडी संघाचा खेळाडू दरम्यान थोडक्यात चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहे. पुन्हा एकदा दूध पापेश्वर मिरजोळे संघाचा खेळाडू चढाई करतोय. सातत्य वारंवार चढाई करतोय आणि पाहूया काय होते ते सांगत असताना एक हनुमान उडी. हनुमान उडी मारलेली आणि दोन खेळाडू बाद केले. मला वाटतं ईश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिनजी शेटे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण ही व्यासपीठावर स्थानापन्न व्हा. तसेच आमचे मंडळाचे कार्यकर्ते चंद्रकांतजी उर्फ चंदू जटार ही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. चंदूशेठ जटार हे उपस्थित झालेले आहेत. धन्यवाद मंडळाच्या वतीने. अरे तिसरी चढाई या ठिकाणी. धोक्याची घंटा वाजले. 14 नंबरचा खेळाडू पाहूया काय होतंय ते या ठिकाणी. त्याला करूया मरोशी स्थिती आहे आणि थोडस उजव्या कोपऱ्यामध्ये असा बोनस मारण्याचा अटेम्प्ट करतोय. पुन्हा एकदा आणि मध्य कोपरक्षक आणि त्याला डॅश केलाय. बाहेर ढकललाय. मैदानाच्या बाहेर धाडलाय. दूध पापेश्वर मिरजोळे संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया एक एक दोन असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी दिसतंय. दोस्ती गावकडी संघाचा आणि दोस्ती गावकडी संघाचा खेळाडू चढाई करतोय. दूध पापेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये या ठिकाणी चढाईला सुरुवात केली. त्याने निदान रेषा पार करून चढाईला सुरुवात केली. पाहूया काय होतंय ते. संपूर्ण क्षेत्ररक्षण या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना दिसतंय मिरजोळे संघाचं. अरे या ठिकाणी सुद्धा धोक्याची घंटा वाजली आहे. दूध पापेश्वर मिरजोळे संघाच्या खेळाडूसाठी करूया मोर अशी स्थिती आहे. या ठिकाणी एक खेळाडू बाद करायचा आहे नाही तर स्वतः मैदानाच्या बाहेर जायचे अशी या ठिकाणी स्थिती आहे. 3 नंबरचा खेळाडू आहे. मला वाटतं जोरदार या ठिकाणी चढाई करण्याचा प्रयत्न करतो. या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यामध्ये संपूर्ण क्षेत्ररक्षण हरकत ठेवतोय आणि पाहूया काय होतंय ते. खरोखर आणि चांगली पकड दुस्ती गावकडी या संघाने दाखवली. पुन्हा एकदा दुस्ती संघाचा खेळाडू दूत पापेश्वर मिरजोळे संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई आहे. पाहूया काय होतंय ते. थोडस उलटवून देण्याचा प्रयत्न करत होता. पुन्हा एकदा चढाई संपून आपल्या संघाकडे परत.
आणि दरम्यान या ठिकाणी थोडीशी झटापट पाहायला मिळाली. धूत पापेश्वर मिरजोळे संघाच्या खेळाडूंनी दर्या सागर दोस्ती गावखडी संघाच्या खेळाडूंची पकडी. 5 मिनिटं शेवटची 18-17 दोस्ती गावखडी 18 आणि धूत पापेश्वर 17 गुण. आलो कालिका संघ दर्या सागर दोन्ही संघांना 3रा फुकार. कालिका संघ दर्यासागर दोन्ही संघांना 3रा फुकार. सामना संपताच आपण मैदानाचा ताबा घ्या. दुसरी गावकडी संघाचा खेळाडू या ठिकाणी पाहूयात. मला वाटत बरोबरीमध्ये चाललेला हा सामना या ठिकाणी शेवटच्या काही मिनिटांमध्ये. आणि ज्या वेळेला बरोबरीमध्ये सामना चालतो त्यावेळेला थोडीशी झटापट या ठिकाणी पाहायला मिळते दोन्ही संघांकडून. आता मात्र धोक्याची घंटा वाजली आहे या ठिकाणी धूत पापेश्वर मिरजोळे या संघाच्या खेळाडूसाठी. आणि खोलवर सगळ्या उजव्या कोपऱ्यामध्ये पाहूया काय करतोय तो. पायाने गडीचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्या रक्षकाकडे लक्ष ठेवतोय आणि बरोबर अशी स्थिती आहे. त्याला एक घडी बाद करायचंय नाहीतर स्वतः बाद व्हायचा अशी स्थिती आहे. आणि हे सांगत असताना मला वाटतं पकड झाली आहे गेला असेल. दोस्ती गावकडी संघाचा खेळाडू पुन्हा एकदा धूत पापेश्वर संघाचा खेळाडू सराई करतोय. 3 मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटं बाकी आहेत पाहूया. तरेडा या ठिकाणी धोक्याची घंटा वाजलेली आहे. तरी असा दोस्ती गावकडी या संघाच्या खेळाडूसाठी. दोस्ती गावकडी संघाचे 6 खेळाडू यावेळी क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. आणि मला वाटतं खरोखर एक बोनस दोन मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी. सामना संपण्यासाठी शेवटची फक्त 2 मिनिटं बाकी आहेत. आणि 2 मिनिटांमध्ये अहो्या काय होते ते चमत्कार या ठिकाणी पाहायला मिळणार आहे क्रीडा रसिकांना दोन्ही संघांकडून. आणि खरोखर एक खेळाडू बाद केला या ठिकाणी दोस्ती गावकडी संघाचा. आणि मला वाटतं निर्णायक क्षण या ठिकाणी या मॅचचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो क्रीडा रसिकांना. पापेश्वर मिरजोळे संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होत आहे ते या ठिकाणी. काहीतरी करायला पाहिजे थोडस झटापट थोडीशी या ठिकाणी पाहायला मिळणार आपल्याला शेवटच्या काही मिनिटांमध्ये. एक पाडले
हॅलो दोस्ती गावकडी संघाचा खेळू चढाई करतोय पाहूया. निदान रेषा पार करून या ठिकाणी चढायला सुरुवात केली. मध्य रेषेकडे येऊन थांबला येतो आणि काय